Hello student, today we are going to study 12th Science Math First, chapter number 4, pair of straight line. First we know that the equation of line in xy plane is, आपल्याला लाईनचं इक्वेशन माहीत आहे. That equation is ax plus by plus c is equal to 0. This is the equation of line where this a, b, c belongs to r. Okay, इक्वेशन ऑफ लाईन कोणतं आहे आपल्याला माहीत आहे. ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला बघायचं आहे दॅट इज कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स. कंबाईन इक्वेशन, दोन लाईन्सचं कंबाईन इक्वेशन काय येतं तर ते आपल्याला बघायचं आहे या चॅप्टरमध्ये. फर्स्ट वी सी द कंबाईन इक्वेशन. An equation which represent two lines is called combined equation of those two lines. असं इक्वेशन की जे इक्वेशन आपल्याला दोन लाईन रिप्रेझेंट करते दॅट इक्वेशन इज कॉल्ड ॲज कंबाईन इक्वेशन. ओके, लेट u is equal to a1x plus b1y plus c1 and v is equal to a2x plus b2y plus c2. आपण हे u आणि v दोन लाईनचं इक्वेशन कन्सिडर केलेत आणि याला आपण लाईनचं इक्वेशन कधी म्हणतो when u is equal to 0 and v is equal to 0. This is equal to 0 and this v is equal to 0. This represent the equation of line. And यांचं कॉम्बिनेशन जर आपण बघितलं that is u plus kv is equal to 0 and that k belongs to r represent family of line. This equation represent the family of line. Okay, now we see the first theorem. The equation u into v is equal to 0 represent the combined equation of line u is equal to 0 and v is equal to 0. हा थेरम आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलंय u into v हे कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन आपल्याला रिप्रेझेंट करते आणि त्या दोन लाईन्स आहेत दॅट इज u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. ह्या दोन लाईनचं कंबाईन इक्वेशन आपल्याला ह्या अशा पद्धतीचं मिळतं आहे असं सांगितलं. ओके, दॅट वी हॅव टू प्रूव्ह. नेक्स्ट कन्सिडर प्रूफ आपण बघूया. कन्सिडर लाईन u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. हे दोन लाईन आपण ड्रॉ केलं आहे. दिस u इज इक्वल टू 0 अँड दिस इज v इज इक्वल टू 0. आपण यूचं इक्वेशन आपण घेतलं आहे दॅट इज a1x plus b1y plus c1 is equal to 0 and vचं इक्वेशन आपण घेतलं आहे a2x plus b2y plus c2 is equal to 0. हे दोन लाईन्सचे आपण इक्वेशन घेत आहेत. लेट p of x1 y1 बी अ पॉईंट ऑन लाईन u. आता p of x1 y1 हा जो पॉईंट आहे हा पॉईंट कुठं आहे, हा u लाईनवर आहे. u लाईनवर आहे म्हणजेच काय, दिस x1 y1 सॅटिस्फाय द इक्वेशन ऑफ दिस लाईन. म्हणजेच ह्या लाईनवर असणारे सगळे पॉईंट काय करतात, हे लाईनचं इक्वेशन सॅटिस्फाय करतात. मग हा x1 y1 हे सुद्धा ह्या लाईनचं इक्वेशन सॅटिस्फाय करतील. तेच आपल्याला तिथे दिलं आहे दॅट इज x1 y1 सॅटिस्फाय द इक्वेशन u इज इक्वल टू 0 अँड दॅट इज a1x प्लस b1y प्लस c1 इज इक्वल टू 0. म्हणजेच ह्याच्यामध्ये आपण x1 y1च्या व्हॅल्यू जर ह्या दोन टाकल्या तरी आपल्याला सेम इक्वेशन मिळतं. सो वी गेट a1x1 प्लस b1 y1 प्लस c1 इज इक्वल टू 0. ओके, मग आता आपल्याला असं दाखवायचं आहे दॅट इज x1 y1 सॅटिस्फाय द इक्वेशन u इंटू v. आता हे x1 y1 हे इक्वेशनसुद्धा सॅटिस्फाय करत आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. ओके, सो इन दिस इक्वेशन आपण ही जी व्हॅल्यू आहे ती ह्या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करूया. यूची व्हॅल्यू आपण वी नो द व्हॅल्यू ऑफ यू, वी नो द व्हॅल्यू ऑफ व्ही. ओके, व्हीची व्हॅल्यू आपल्याकडे आहे, यूची व्हॅल्यू आपल्याकडे आहे आणि हे इक्वेशन सॅटिस्फाय करत आहे म्हणजेच काय, व्हॅल्यू ऑफ दिस इज इक्वल टू 0. याची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट केली, ही व्हॅल्यू आपल्याकडं 0 आहे आणि ही व्हॅल्यू ॲज इट इज आपण घेतली आणि वी नो दॅट 0 इंटू समथिंग इज विच इज इक्वल टू 0. दॅट मीन्स दिस x1 y1 सॅटिस्फाय द इक्वेशन u इंटू v. म्हणजेच हे पॉईंटसुद्धा हे इक्वेशन काय केलं आहे, सॅटिस्फाय केलं आहे. सिमिलरली एव्हरी पॉईंट ऑन v इज इक्वल टू 0 सॅटिस्फाय द इक्वेशन u इंटू v. आता इथं जसं ह्या पॉईंट जो यूवरचा आहे तो त्याने हे इक्वेशन सॅटिस्फाय केलं आहे. दॅट मीन्स एव्हरी पॉईंट ऑन लाईन u इज इक्वल टू 0 सॅटिस्फाय दिस इक्वेशन. एका पॉईंटने सॅटिस्फाय केलं म्हणजे प्रत्येक पॉईंट ते इक्वेशन सॅटिस्फाय करणार. आणि सिमिलरली एव्हरी पॉईंट ऑन दिस लाईन सॅटिस्फाय दिस इक्वेशन. ओके, सो लेट आपण एक दुसरा पॉईंट आपण कन्सिडर करूया जे व्हीचं इक्वेशन सॅटिस्फाय करतील. दॅट इज लेट r इज इक्वल r x डॅश y डॅश बी एनी पॉईंट विच सॅटिस्फाय इक्वेशन u v. मग आपण काय केलं की व्ही लाईनवरचा एक पॉईंट आपण कन्सिडर करतोय
किंवा एक रॅन्डम पॉईंट आपण कन्सिडर करतोय, दॅट पॉईंट सॅटिस्फाय दिस इक्वेशन, हे इक्वेशन तो सॅटिस्फाय करतोय. ओके, सो ते इक्वेशनची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करूया दोन्ही याच्यामध्ये. दॅट इज a1 x डॅश प्लस b1 y डॅश प्लस c1 सेकंड ब्रॅकेट a2 x डॅश प्लस b2 y डॅश प्लस c2 विच इज इक्वल टू 0. आणि हा पॉईंट जर हे इक्वेशन सॅटिस्फाय करत असेल, दॅट मीन्स आपल्याला हे इक्वेशन आपल्याला मिळतं आहे. आणि या इक्वेशनवरून आपल्याला मिळतं आहे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशनची व्हॅल्यू 0 येते. दॅट मीन्स मल्टिप्लिकेशन 0 असेल तर याचाच अर्थ त्या दोन्हीपैकी एकाची व्हॅल्यू 0 असणार. सो आयदर दिस व्हॅल्यू इज इक्वल टू 0 ऑर दिस गिवन व्हॅल्यू इज इक्वल टू 0. ओके, सो ह्याच्यावरून आपल्याला मिळतं आहे दिस आर एक्स डॅश वाय डॅश लाईज ऑन दिस लाईन u इंटू व्ही इज इक्वल टू 0. हा पॉईंट या लाईनवरचा आहे. म्हणजेच काय, दिस आर एक्स डॅश वाय डॅश सॅटिस्फाय द इक्वेशन ऑफ यू अँड इक्वेशन ऑफ व्ही अँड इक्वेशन ऑफ यू. ओके, तेच आपल्याला दिले. दॅट इज आर एक्स डॅश वाय डॅश लाईज ऑन द लाईन यू इज इक्वल टू 0 ऑर व्ही इज इक्वल टू 0. म्हणजे ह्या दोन लाईनपैकी कुठल्याही तरी एका लाईनवर आहे. सो याच्यावरून आपल्याला रिमार्क लिहायचं आहे, द कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन इज कॉल्ड जॉईंट इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन. मग कंबाईन इक्वेशनलाच आपण काय म्हणतो, दॅट इज जॉईंट इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन. नेक्स्ट सेकंड इक्वेशन u is equal to 0 and v is equal to 0 are separate equation of line represented by u into v is equal to 0. म्हणजेच कंबाईन इक्वेशन जर हे असेल तर u is equal to 0 and v is equal to, this is separate equation of that two lines. Now we solve first example. Find the combined equation of line x plus y minus 2 is equal to 0 and 2x minus y plus 2 is equal to 0. मग आपल्याला काय केलं आहे, इथं दोन लाईन्सचे इक्वेशन दिलेत. ओके, दॅट इज u इज इक्वल टू एक्स प्लस वाय मायनस 2 अँड v इज इक्वल टू 2x मायनस वाय प्लस 2 अँड हिअर वी हॅव गिवन दॅट इज u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. मग असं जर लाईन्स असतील तर वी नो द कंबाईन इक्वेशन ऑफ दिस टू लाईन इज, दॅट इज कंबाईन इक्वेशन इज uv is equal to 0. So we substitute the value of u, that is x plus y minus 2 and 2x minus y plus 2 is equal to 0. Okay, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. फर्स्ट वी मल्टिप्लाय x by this 3 value, that is 2x square minus xy plus 2x, ह्या y ने मल्टिप्लाय करायचं आहे 2xy minus y square minus प्लस 2y. आता या -2 ने मल्टिप्लाय करूया आपण, -4x मायनस प्लस 2y -4 इज इक्वल टू 0. ओके, मग याच्यामधून काही टर्म सबट्रॅक्ट होत आहे का बघूया. हे 2x स्क्वेअर as it is. Okay, this minus x square and this minus xy plus 2xy, we get plus xy. Okay, now here 2x minus 4x, that is minus 2x minus this y square, then 2y plus 2y, that is plus 4y minus 4 is equal to 0. Okay, so आपल्याला इक्वेशन ऑफ लाईन, कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन मिळालं आहे 2x स्क्वेअर प्लस xy मायनस y स्क्वेअर मायनस 2x प्लस 4y minus 4 is equal to 0, and this is the combined equation of given two line. Okay, now next point, homogeneous equation of degree 2. Okay, first we study the degree of the term. Degree म्हणजे काय आपण अगोदर बघूया. The sum of the indices of all variable in a term is called degree of a term.
मग एखाद्या टर्ममध्ये व्हेरिएबल्सचे सगळ्या व्हेरिएबल्सची जर सम केली व्हेरिएबलच्या पॉवरची जर सेम केली, इंडायसेसची जर सम केली, दॅट व्हॅल्यू इज कॉल्ड ॲज डिग्री ऑफ दॅट टर्म. ओके. नेक्स्ट होमोजेनियस इक्वेशन. आता होमोजेनियस इक्वेशन कशाला म्हणायचं? ऑल इक्वेशन इन विच द डिग्री ऑफ एव्हरी टर्म इज सेम. म्हणजे असं इक्वेशन ज्याच्यामध्ये सगळ्या टर्मची डिग्री कशी आहे? सेम आहे. दॅट इक्वेशन इज कॉल्ड ॲज होमोजेनियस इक्वेशन. ओके. एक्झाम्पल जर बघायचं झालं तर याचं एक्झाम्पल काय? दॅट इज 2x² प्लस y² प्लस 3xy इज इक्वल टू 0. इथं जर बघितलं तर याची डिग्री आहे 2, याची डिग्री आहे 2, आणि इथं x आणि y ह्या दोन्ही टर्मची डिग्रीचं जर 1 1 केलं तर ते मिळतं 1 + 1 2. म्हणजे ह्या इक्वेशनमध्ये सगळ्या टर्मची डिग्री किती आहे? सेम आहे. सो दिस इक्वेशन इज कॉल्ड ॲज होमोजेनियस इक्वेशन. नाउ वी सी द theorem. The combined equation of pair of line passing through the origin is a homogeneous equation of degree 2 in xy. आता आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? तर एक कंबाईन इक्वेशन दिलं आहे. कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन इज ए होमोजेनियस इक्वेशन. ओरिजिनमधून पास होणारी जी लाईन आहे त्याचं जे कंबाईन इक्वेशन आहे दॅट इक्वेशन इज होमोजेनियस इक्वेशन आहे असं आपल्याला सांगितलं आहे. ओके. सो फर्स्ट वी कन्सिडर द टू लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन, दॅट इज a1x प्लस b1y इज इक्वल टू 0 and a2x plus b2y is equal to 0. Okay, this is are two इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू ओरिजिन. हे आहेत इक्वेशन ऑफ लाईन ओरिजिनमधून पास होणाऱ्या इक्वेशन लाईनचे इक्वेशन. वी कन्सिडर द टू इक्वेशन ऑफ लाईन. ओके. नाउ we have to find the combined equation of line, and we know the value of combined equation, that is multiplication of these two lines is equal to 0. मग आपल्याकडे इक्वेशन आहेत a1x प्लस b1y is equal to 0 and a2x plus b2y is equal to 0. आपण ते इक्वेशन परत लिहून घेऊया आणि यांचं कंबाईन इक्वेशन मिळतं आपल्याला a1x plus b1y a2x plus b2y which is equal to 0. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करूया. आपल्याला मिळतं a1 ह्या टर्मनी अगोदर दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करूया. a1 a2 x² प्लस a1 b2 xy. आता ह्या टर्मनी ह्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करूया प्लस a2 b1 xy प्लस b1 b2 y² which is equal to 0. ओके. आता इथं a1 a2 x² प्लस आता ह्या ज्या दोन टर्म दिल्या त्याच्यामधून x आणि y कॉमन घेऊया. a1 b2 प्लस a2 b1 xy प्लस b1 b2 y² इज इक्वल टू 0. ओके. आता आपण याच्याऐवजी सबस्टिट्यूट करूया. वी सबस्टिट्यूट a1 a2 इज इक्वल टू a अँड a1 b2 प्लस a2 b1 इज इक्वल टू ट्वाइस h अँड b1 b2 इज इक्वल टू b. ओके. ह्या तीन व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करूया. आपल्याला मिळतं इक्वेशन दॅट इज ax² प्लस 2hxy प्लस by² इज इक्वल टू 0. हे इक्वेशन आपल्याला मिळाले अँड दिस इज द होमोजेनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2 इन xy. xy मध्ये असणारं होमोजेनियस इक्वेशन आपल्याला मिळाले ज्याची डिग्री किती आहे 2. इथं 2 डिग्री आहे, इथं पण 1 + 1 2 आणि इथं पण 2. सो दिस इज द होमोजेनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2 इन xy. Okay, now we can solve example. Verify that the combined equation of line 2x plus 3y is equal to 0
and x minus 2y is equal to 0 is a homogeneous equation of degree 2. Okay, so we know the combined equation. Equation of lines u is equal to 0 and v is equal to 0 is uv is equal to 0. ह्या दोन लाईनचं कंबाईन इक्वेशन आपल्याला माहिती आहे. सो कन्सिडर u is equal to 2x plus 3y and v is equal to x minus 2y. सो कंबाईन इक्वेशन काय मिळेल आपल्याला 2x plus 3y. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करूया, ह्याच्यामध्ये सबस्टिट्यूट करूया व्हॅल्यू x minus 2y is equal to 0. मल्टिप्लिकेशन ह्या टर्मने दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करायचं, दॅट इज 2x स्क्वेअर मायनस 4xy. आता ह्या टर्मने ह्या दोघांना मल्टिप्लाय करायचं प्लस 3xy मायनस 6y स्क्वेअर इज इक्वल टू 0. याला सिम्प्लिफाय करूया 2x स्क्वेअर दिस मायनस 4xy प्लस 3xy दॅट इज मायनस xy मायनस 6y स्क्वेअर इज इक्वल टू 0. आणि हे जे मिळालेलं इक्वेशन आहे दॅट इक्वेशन इज होमोजेनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2. ओके, हे जे इक्वेशन मिळालं हे कुठलं इक्वेशन आहे, होमोजेनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2. अशाच पद्धतीने आपण बाकीचे एक्झाम्पलसुद्धा सॉल्व करू शकतो. थँक्यू.